गेले काल ज्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राने संपूर्ण देश हादरला, ती मनसुख हिरणची पुन्हा एकदा आत्महत्या की हत्या, परंतु सकृत दृश्याने दिसते त्याच्यामध्ये ती हत्याच आहे, पण हा पोलिसांनी काढण्याचा निष्कर्ष आहे. पण याही विषयामध्ये माननीय देवेंद्रजींनी सकाळी विधानसभेत ज्या प्रकाराने घटनाक्रम मांडला, वाजे नावाच्या एका पोलीस अधिकाऱ्याचं ह्या मनसुखशी असणारे झालेले कॉल, मनसुख कॉल मोठा की त्याचं वाजेशी इतकं संवाद का झाला, सगळे फोन कॉल डे वाईज दिले, वेळ म्हणजे टाईम वाईज दिले, असं झाल्यानंतर सुद्धा विधानसभेमध्ये गृहमंत्री अनिल देशमुखांनी ज्या प्रकारचं अत्यंत लाईट सिरियसनेस नसणारं निवेदन केलं, पोस्टमॉर्टम होईल मग ठरेल, अरे केवढी मोठी घटना आहे ती. एवढी मोठी घटना असल्यामुळे धावत मुंबईचे सीपी विधानभवनात आले ना, छोटी घटना असेल तर कशाला आले असते. पण सगळे विषय झाकण्याचा प्रयत्न, ती कालची घटना तर संपूर्ण देशाला हादरवणारी घटना आहे, की जगामधल्या पहिल्या 10 जे श्रीमंतांच्या यादीत आहेत त्यांच्या घरात तेही असुरक्षित असतील, असे सगळे विषय. बाकी शेतकऱ्यांसंबंधीचे विषय आहेत, वीज बिलाचा विषय आहे, त्या वीज बिलाला वीज तोडणी कट कर म्हणजे जोडणी कट करणं याला स्थगिती दिली, आता पुढे काय व्हायचं. मूळ मुद्दा आहे तो वाढीव बिलं ही रद्द करा, कोरोनाच्या काळामध्ये वीज बिलामध्ये काही डिस्काउंट द्या, चुकीचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे, सगळे उदाहरणं आले ना, 80 कोटी रुपये बिल आलं तर काय थट्टा झाले काय, तुमचा एका जिल्ह्याचा कलेक्शन तरी तेवढं आहे का. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन अनुदान नाही, वन टाईम सेटलमेंटचा पत्ता नाही, वेगळ्या प्रकारची जी संकटं आली त्याची नुकसान भरपाई नाही, मराठा आरक्षण, काल OBCचा जो नवीन मुद्दा आला तो फारच भयंकर आहे, की OBCचं जे रिझर्वेशन पॉलिटिकल रिझर्वेशन आहे त्या सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की 5 जिल्हा परिषदांमध्ये हे एक्सीड झालं 50%, आणि त्यामुळे त्या जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या निवडून आलेल्या लोकांच्या निवडणुका रद्द करा, पुन्हा रिझर्वेशन ठरवा आणि पुन्हा निवडणुका घ्या. थोडा केवढा मोठा OBC समाजावरचा हा अन्याय आहे, सगळ्यांचा गोंधळ. यात जे कमिशन अपॉइंट करायला पाहिजे होतं, डाटा कलेक्ट करायला पाहिजे होता, त्याच्यामध्ये सरकारची दिरंगाई झाली, आणि अफिडेविट देताना हे मान्य केलं गेलं की आम्ही एक्सीड केलेलं आहे, आम्ही हे कमी करू, सुप्रीम कोर्ट म्हणाले कमी करा, कमी करा म्हणजे काय, ते कॅन्सल करा. हा सगळा जो गोंधळ चाललेला आहे त्या सगळ्या गोंधळाला घेऊन 20,000 शक्ती केंद्र, एका शक्ती केंद्रामध्ये साधारणतः 5 बूथ असतात, एका बूथला 1,000 लोक असतात, म्हणजे 5,000 लोकांपर्यंत हे सगळे विषय पोचवणाऱ्या, कोरोनाची मर्यादा लक्षात घेऊन 50-100 इतक्या छोट्या संख्येने आम्ही 20,000 सभा करणार आहोत, की ज्याच्यामध्ये 1,00,000 बूथपर्यंत जाता येईल, आणि प्रत्येक शक्ती केंद्रामध्ये 50 म्हटले तर 1,00,000 लोकांपर्यंत हा विषय पोचेल. एक अतिशय सविस्तर सरकारचा काळा कारनामा आम्ही एका पत्रकात लिहू, आणि 20,000 ठिकाणी छोट्या 50-100 जणांच्या हॉलमधल्या एखाद्या नुक्कड म्हणजे नाक्यावर उभं राहून आम्ही सभा करून ह्या सरकारचा बुरखा फाडण्याचा प्रयत्न करणार. कोरोना आहे त्यामुळे आंदोलनाला मर्यादा आहे, आम्ही पण जबाबदार राजकीय पक्ष आहोत, पण ह्या कोरोनाच्या तीव्रतेनंतर या सरकारला दहशत निर्माण होईल की असलं चालणार नाही महाराष्ट्रामध्ये, अशा प्रकारची आगामी काळामध्ये आंदोलनाची रचना आम्ही करतो, आणि त्याशिवाय मला असं वाटतं की हा महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस सुरक्षित होणार नाही.